ठाकूर कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते। चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं। वेंगुर्ला एज्युकेशन सोसायटी हीरक महोत्सव निमित्त दापोली इंग्लिश स्कूल मध्ये शाळेच्या राष्ट्रीय हरित सेना कोच टू कनेक्ट मल्टीस्केल फाउंडेशनच्या वतीने विद्यार्थी व ग्रामस्थ यांच्या उत्स्फूर्त प्रतिसादात संपन्न झाला। यावेळी घेतलेल्या बांधावरची पेज व चिखल दोन्ही कार्यक्रमात विद्यार्थी मग्न झाले होते। लांजा तालुक्यातील खोरनिनको साईबाबा नगर येथे पाटबंधारे विभागामार्फत करण्यात आलेल्या काजव्याचे काम निकृष्ट दर्जाचे झाले असून अवघ्या 4 महिन्यातच कालव्याला तडे गेले असून काही ठिकाणी ते बांधकाम तुटले देखील आहे। त्यामुळे या कामात लाखोचा भ्रष्टाचार झाला असून त्या संपूर्ण प्रकाराची शासनाने सखोल चौकशी करावी अशी मागणी येथील ग्रामस्थ जयवंत माजळकर यांनी केली आहे। राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्याबद्दल अत्यंत अवमानकारक विधान करत त्यांचा अपमान केल्याप्रकरणी काँग्रेसच्या वतीने मालवण येथे आज भरड नाका येथे संभाजी भिडे यांच्या प्रतिमेस काळे फासून त्यांचा निषेध करण्यात आला। सावंतवाडी शहरातील विठ्ठल मंदिराच्या जिन्याखाली गेले कित्येक दिवस वास्तव करून असलेल्या निराधार जखमी अवस्थेतील वृद्धाला सामाजिक बांधिलकी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी नवजीवन दिले। आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली तळेरे वैभववाडी महामार्गावरील खड्ड्यात वृक्षारोपण करून निषेध करण्यात आला। याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।